So can you see the screen? Yes. Can you see the screen? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. काय दिसतंय स्क्रीन वरती? CDMA कन्सेप्ट. CDMA कन्सेप्ट. CDMA आज आपण शिकणार आहोत. सो वी आर गोइंग टू स्टडी CDMA. सो लॉंग फॉर्म ऑफ CDMA इज व्हाट इट इज? इट इज कोड डिव्हिजन मल्टिपल ऍक्सेस. ओके. सो इन केस ऑफ FDMA वी हॅव सीन दॅट ऑल युजर्स could transmit simultaneously, but they cannot occupy the whole bandwidth of the channel. In case of TDMA, what we have seen, signals can occupy whole bandwidth, but they cannot transmit simultaneously. So that was the disadvantage. So both those disadvantages are removed in this CDMA concept. In CDMA concept, both signals can transmit simultaneously as well as they can use the whole channel bandwidth. Okay, and how they are separated? The user are separated by a unique code. They are separated by a unique code, and this unique code is called as a pseudo random orthogonal code sequence. So we have studied about the PN code sequence in code division multiplexing. Okay, even in spread spectrum technique also we have studied about this. So the same type of pseudo random orthogonal code sequence is used here in order to separate the various users. Okay, now in the figure what you can observe, here there are four stations having a common channel. Okay, so each station has been assigned a separate code. Okay, so as there are four stations, there are four codes, C1 for station number 1, C2 for station number 2, like that. Okay, so there are four codes, C1, C2, C3 and C4 in this case. Okay, so each station has been assigned a unique code. Okay, they are transmitting using the same common channel. Okay, and how these codes are? These codes are said to be orthogonal with each other. All the codes C1, C2, C3, C4, they are orthogonal to each other. Okay, so what will happen in case of orthogonal code? If you multiply the same code with itself, the same code with itself, in this particular example, it will generate output as 4. It will generate output as 4 because there are 4 stations. So if there are n stations, it will generate output as n. Okay, so it will generate output as 4. But if we multiply a particular code, say a code of station number 1 with a code of station number 2, then a result of that multiplication will be 0. Okay, so if this is the case, then such codes are called as orthogonal codes. That means if you are multiplying two different codes, the result is 0. And if you are multiplying the same code, the result is some number. Okay, so this is what the strategy is. Okay, now what happens in this CDMA concept, as you observe in the diagram, as there are four stations, each one is having data, say D1, D2, D3, D4. Then the process goes like this. The D1 is multiplied with C1. D2 is multiplied with C2. D3 is multiplied with C3. And D4 is multiplied with C4. And all these signals are added together. And such a signal will be transmitted using a common channel. Okay. Now, suppose here in this case D1 is transmitting the data. Okay,
So how you are going to find out that D1 is transmitting data? Because receiver will have the same code sequence like D1, station number 1, which is C1, as that of C1. Means receiver of station number 1 will also have the same code. Okay. And on the channel, you will be having this whole composite signal. Are you getting the point? So station number 1 is transmitting. Assume that station number 1 is transmitting, and code of station number 1 is C1. And suppose at the same time, station number 2 is also want to receive data from station number 1. Then station number 2 will receive the data with code C1 and not with code C2. Okay. So it will use the code C1 in order to receive the data from station number 1. And a simple multiplication will be done in order to separate out the signal. Now, after multiplying, you will observe what will be the product D1 into C1 into C1 plus D2 into C2 into C1. Plus D3 into C3 into C1 plus D4 into C4 into C1. Here you can observe that you are getting C1 into C2 0, C1 into C3 0, C1 into C4 0. But if you multiply C1 by C1, you will get a factor 4, because here there are 4 number of stations. So this 4 multiplied by D1 data will be received by station number 2. And what it will do internally, it will divide this received data by 4 in order to get a final data, which is D1. So this totally will be divided by 4 at the receiving end, and merely a data D1 will be received at the receiving end, that is by station number 2. This is what is happening in case of the code division multiple access. Okay, now let us move to the next slide. Okay, so let us talk about the chip sequence. Okay, let us talk about the chip sequence. You should know what the chip sequence is. So in CDMA type of multiple access, each bit is subdivided into short intervals. Each bit is divided. What I'm saying, each single bit is divided into smaller sub intervals, and these smaller sub intervals are called as chips. They are called as chips. Okay. Typically, there are 64 or 128 chips per bit. म्हणजे एका बिट मध्ये एवढे chips असू शकतात. Okay. So each station is assigned a unique M bit code called as a chip sequence. प्रत्येक स्टेशनला एक चिप सिक्वेन्स प्रोव्हाइड केलेला असतो. इथे तुम्हाला चिप सिक्वेन्स दाखवलाय बघा. C1 चा चिप सिक्वेन्स हा आहे, C2 चा चिप सिक्वेन्स हा आहे पर्टिक्युलर, प्लस वन मायनस वन प्लस वन मायनस वन प्लस वन प्लस वन मायनस वन मायनस वन लाईक दिस. सो दिस इज वॉट इज कॉल्ड एज अ चिप सिक्वेन्स. सो हाऊ यू आर गोइंग टू डिफाइन अ चिप? चिप इज नथिंग बट अ number of intervals per bit. Okay. And each user or each station is assigned with M bit code, and that code is called as a chip sequence. So each station is assigned with the code. So here you can observe code for station 1, code for station 2, code for station 3, and code for station number 4. So like this, chip sequences are present there. Okay, so number of chips in a sequence will be equal to the number of stations. So we have taken example of 4 station network. That means in each chip sequence there are 4 bits. Okay, there are 4 chips, you can say. In chip sequence there are 4 chips. Okay, 4 chips per station, because there are 4 stations. Okay, if there are n stations, there will be n number of chips. Okay, now some rules
you must know regarding this. Suppose every operation here is a scalar operation. What it is? It is a scalar operation. I am going to show you what it is. Let me share a whiteboard with you. Okay, so scalar multiplication, simple scalar multiplication is allowed in this. Scalar multiplication. So what scalar multiplication consists of? Scalar multiplication consists of multiplying the given chip sequence with some number. Okay. Suppose if your chip sequence is, for example, if your chip sequence is plus 1, minus 1, minus 1, plus 1 again, plus 1, and again minus 1. So if this is your chip sequence, suppose this is your chip sequence, and you are going to multiply this by some factor. Suppose I am multiplying this by 2. So what is the result of this? It is very simple. It is simple multiplication, nothing else. So you 2 multiplied by plus 1, it will be plus 2. 2 multiplied by minus 1, it will be minus 2. 2 multiplied by plus 1, again it will be plus 2. 2 multiplied by minus 1, it is again minus 2. Okay. So such a scalar multiplication can be carried out in this CDMA technique. Okay. So one more thing is there. If we multiply two similar sequences, for example, this minus 1 plus 1 plus 1 minus 1 plus 1 minus 1, if we multiply this with the same sequence. So suppose this sequence is plus 1, minus 1, plus 1, and minus 1. So if you are multiplying this with the same sequence, that is plus 1, minus 1, plus 1, and minus 1. So result of this, in this case, as there are 4 stations, result of this will be 4. Okay. But if you are going to multiply 2 different sequences, for example, suppose plus 1, minus 1, plus 1, and minus 1, we are multiplying this with all plus 1s. For simplicity, I am considering this sequence. So result of this will be 0. And this is what orthogonality is. Okay. So if we multiply same sequences, result will be n, if there are n number of stations. And if we multiply different sequences, result will be 0. Okay. Hey, samajla sagalana? Now, how to add 2 sequences, that we are going to see. So, adding 2 sequences. Kon aala re? E first year che mula kashi add hota hai aaple kade? Tejas. Madam, the second year la Tejas. नाही मॅम, हा तेजस वेगळा आहे मॅम. तेजस दाभोळे नाही, मग तो फर्स्ट इयर आहे. हा फर्स्ट इयरचाच आहे तो. शिवानी पण मगाशी जॉईन झाली होती, ते चुकून कसे जॉईन होत आहे मॅम? ते लिंक सेंड झालं असं किंवा तुमचं टायमिंग असं कुठल्या तरी लिंक च. नाही रे बाबा, फर्स्ट इयरला तर मी नाही दिलंय लिंक. हा बरोबर आहे, बरोबर आहे. चुकून तुमची पण लिंक गेलीये त्यांना, त्यामुळे त्यांनी एस वाय न बघता त्याच्यावरच हे करतायत. त्याच्यात तेच मी म्हणते, फर्स्ट इयर कसं काय तुमच्यात ऍड होत आहे.
बर ओके सो एडिंग टू सिक्वेंसेस हाउ द टू सिक्वेंसेस आर एडेड अगेन वी विल टेक द सेम एग्जाम्पल दैट इज प्लस वन माइनस वन प्लस वन माइनस वन add this with another sequence add this with another sequence which is again plus 1 plus 1 plus 1 plus 1 plus 1 plus 1 and plus 1 so if you are adding these two sequences the result will be it is very simple plus 1 plus 1 it will be plus 2 minus 1 plus 1 it will be 0 plus 1 plus 1 again it will be plus 2 and minus 1 plus 1 it will be 0 so plus 2 0 plus 2 0 so this is how we add sequences so you should know this add sequence in this way so this is a simple addition nothing different okay So let me clear this. Now let us see how the data is represented. Okay. So again, once again, I will share a slide with you. So here, what you can observe how data is represented. How data is represented in CDMA. So it is represented in this way. So data bit 0 is represented by minus 1. Data bit 1 is represented by plus 1 and if suppose your station is idle if it is idle it is represented by 0 so idle is represented by 0 bit 1 is represented by plus 1 and bit 0 is represented by minus 1 okay so in this way the things are done in case of the code division multiple access okay so now let us go to CDMA multiplexer and we will see how the signals are multiplexed in case of CDMA multiplexer it is very easy to understand it so here what you can observe there are four stations okay So station number 1 is transmitting bit 0 means according to CDMA it will be minus 1 station number 2 is transmitting bit 0 so according to CDMA it is minus 1 again station number 3 is silent means it is idle it is transmitting nothing therefore it is 0 station number 4 is transmitting bit 1 therefore this will be plus 1 okay now So all these inputs are multiplied by a chip sequence of station number 1 is A, chip sequence of station number 2 is B, chip sequence of 3 is this and that of 4 is this. So these different four sequences are there. Now this actual bit is multiplied by the chip sequence. So minus 1 multiplied by whole this chip sequence. What it will give? Let us see. Minus 1 multiplied by plus 1, it will be minus 1. Minus 1 multiplied by plus 1, minus 1. So like this, all the bits in this are minus 1, minus 1, minus 1, minus 1. Okay. Now, after this, again, station number 2 is transmitting minus 1. So what you have to do is, What you have to do? Again, you have to multiply this minus 1 with this sequence. So minus 1 multiplied by plus 1 is minus 1. Minus 1 multiplied by minus 1 is plus 1. Minus 1 multiplied by plus 1 is minus 1. Minus minus is plus 1. Okay, so in this way, we have got this sequence. For station number 3, as it is not transmitting, therefore 0 is input of this. So 0 multiplied by anything is 0. So what you are getting? 4 times 0. Okay. Now station number 4 is transmitting bit 1, that is plus 1.
So multiply plus 1 by this. So if you are multiplying plus 1 by this, the same thing you are getting here. Plus 1 minus 1 minus 1 plus 1, which is the chip sequence of station number 4. Now what is done during multiplexing? All these sequence which are obtained in this way by multiplying the given bit with the chip sequence, they are added together. Okay. So the result of addition is outputted on a common channel. So what is the result of addition? You can observe here. Minus 1, minus 1, minus 2. Minus 2 plus 0 is minus 2. Minus 2 plus 1 is minus 1. So here you are getting minus 1. So minus 1 plus 1, it will cancel with each other. So we will getting 0 here. 0 plus 0, 0. 0 plus minus 1 is minus 1. So again, you are getting minus 1 here. Similarly, here you can see minus 1 plus 1, 0, 0 plus 0, 0 plus 1, plus 1. Okay. And for this, minus 1, minus 1, minus 1. So minus 3 you are getting. Okay. So the final sequence you are getting on the common channel will be minus 1, minus 1, minus 3, and plus 1. Okay. So this is the way in which the multiplexing is carried out in CDMA. हाँ बोला काय शंका बोला मैम ते ए बी सी आणि डी त्याच्या ज्या व्हॅल्यूज आहेत आतल्या त्या कशा काय आले त्या मीन्स त्या कन्सिडर केलंय ऑर्थोगोनल सिक्वेन्स हे याचा आहे हा याचा आहे असा कन्सिडर केलेला आहे येत का लक्षात ते फॉर एक्झाम्पल घेतलंय हा चिप सिक्वेन्स आहे ह्या स्टेशनला दिलेला चिप सिक्वेन्स या स्टेशनचा चिप सिक्वेन्स म्हणजे कुठला पण बिट तुम्ही आउटपुट केलं ना त्याला याच्याने मल्टिप्लाय होणार ऍक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये एवढा चार बिटचाच बिट सिक्वेन्स असत नाही ऍक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये 64 किंवा 128 बिटचा सिक्वेन्स असतो म्हणजे खूप मोठा सिक्वेन्स असतो आणि तो इथे व्हिज्युअलाइज करणं आपल्याला शक्य नाही म्हणून हे फॉर एक्झाम्पल चार चार बिटचं आपण ऍज्युम केलंय फक्त आलं लक्षात मॅम पण ते ए बी सी डी चे व्हॅल्यू फिक्स असतात का तेच का वेगळे पण असतात सिक्स असतात का म्हणजे फिक्स फिक्स हो ते फिक्स असतात ते फिक्स असतात म्हणजे म्हणजे आता ए ची व्हॅल्यू प्लस 1 सेकडे घेतली ती प्लस 1 च काय एकदा त्याला तो सिक्वेन्स दिला ना तो कायम तोच राहणार ओके येतं का लक्षात हो मॅम हा म्हणजे हे कशासारखं आहे डायरेक्ट सिक्वेन्स स्प्रेड स्पेक्ट्रम सारखं आहे डी एस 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 डायरेक्ट सिक्वेन्स स्प्रेड स्पेक्ट्रम सारखं आहे एक चिप कोड दिलाय त्याला तर तोच फिक्स आहे त्याचा याला एक चिप कोड दिलाय तोच फिक्स आहे त्याचा पण तो बाकीच्यांच्या दृष्टीने रॅन्डम आहे तो बाकीच्यांच्या दृष्टीने रॅन्डम आहे ओके मग तुमचं इथे टेक्निक बदललं तर मग ते रॅन्डम जनरेशन पण त्याचं होऊ शकतं या कोडचं प्रत्येक वेळेस कोड बदलूही शकतो असं काही नाही की तो फिक्स राहील बरोबर आहे ते त्याच्या सिस्टीमच्या पी एन सिक्वेन्स जनरेटरवर आहे पी एन सिक्वेन्सचा अर्थ काय आहे सुडो रॅन्डम सुडो नॉईज म्हणतो ना आपण त्याला त्यामुळे रॅन्डमली जनरेट होतोय सिक्वेन्स असं आपण म्हणतो जरी रॅन्डमली होत असला ना तो तरी ऍक्च्युअली काहीतरी तो प्रिडिसाइडेडच असतो कुठलाही रॅन्डम सिक्वेन्स घ्या इन प्रॅक्टिस तो फुल्ली रॅन्डम कधीच असत नाही तो प्रिडिसाइडेडच असतो म्हणजे आता चार बिट जर तुम्ही कन्सिडर केले ना 2 to the power 4 किती 16 कॉम्बिनेशनच फक्त पॉसिबल आहेत मग त्याला काही इन्फिनाइटली रॅन्डम म्हणता येणार नाहीत आपल्याला 16 जे फिक्स आहेत तेच फिक्स आहेत त्यातूनच व्हेरी होतील पण इथं कसं चूज केलेलं आहे की ते ऑर्थोगोनल असले पाहिजे म्हणजे त्याची दुसऱ्या बरोबर मल्टिप्लिकेशन केली तर 0 यायला पाहिजे असं बरोबर आहे येतं का लक्षात वेदांत हो मॅम तर थेरॉटिकली जरी आपण त्याला रॅन्डम म्हणत असलो तर रॅन्डम म्हणजे अगदीच रॅन्डम असतो ना बरोबर आहे म्हणजे तुम्ही कम्पॅरिझन कशाला करू शकता रॅन्डमनेसचा बटरफ्लायचं उडणं
तुम्ही सांगू शकता का तो कधी कुठे कुठे उडेल आणि कुठून कुठे जाईल, असं अगदी असं फ्लक्च्युएट होत असतं ते, पण कोडच्या बाबतीत तसं होत नाही. ओके, फक्त नंबर ऑफ कॉम्बिनेशन्स वाढतात एवढेच आहे. नंबर ऑफ कॉम्बिनेशन्स वाढल्यामुळे ते गेस करणं कठीण असतं, त्यामुळे मग ते सिक्युअर्ड सिस्टीम ऑफ कम्युनिकेशन आहे ती. आणि दुसरा त्याचा फायदा म्हणजे, समजा सिक्युरिटी ही गोष्ट सोडून दिली, दुसरा त्याचा फायदा असा आहे की तुम्ही सगळे ट्रान्समीटर सायमल्टेनियसली ट्रान्समिट करू शकतात आणि सगळेजण अख्खी बँडविड्थ वापरू शकतात. म्हणजे स्पीड किती मिळतो बघा, जो अगोदर मिळत नव्हता TDMA आणि FDMA मध्ये. येत आहे लक्षात? हो मॅम. आता पुढे जाऊ आपण. हे लक्षात आलं ना हे कसं जनरेट होत? आता हे सेंड असं केलं जातं, बिट झिरो म्हणजे -1 -1. हे बघा, स्टेशन नंबर 1 जर -1 -1 असेल तर असं दिसेल, -1 +1 असेल तर असे पल्सेस असतात. हे ऍक्च्युली ट्रान्समिट होताना असे पल्सेस असतात आणि हे सपोज ऍड झाले किंवा अशी वेवफॉर्म तयार होते चॅनलवरती. चॅनलवर दिसतंय ते असं, प्रत्येकाचं सेपरेट आहे असं, आणि चॅनलवर ऍड होऊन मिळतं ते असं. आणि आता याच्यातून रिसिव्हिंग एंडला सगळं सेपरेट करायचंय त्याला. ओके, आता इथे रिसिव्हिंग एंडला काय होतं बघा, काय दिसतंय तुम्हाला रिसिव्हिंग एंडला? सेमच प्रोसेस आहे. काही फरक आहे का त्याच्यामध्ये मुलांनो? काही फरक दिसतो तुम्हाला? सांगा. What is done here? This signal is received. It is again multiplied by the same chip sequence. म्हणजे A च्या ठिकाणी रिसिव्हरला, A च्या रिसिव्हरला A च्या चिप सिक्वेन्सने मल्टीप्लाय केलं पाहिजे. B चा जो रिसिव्हर आहे त्याला B च्या सिक्वेन्सनेच तो मल्टीप्लाय करणार. C चा जो रिसिव्हर आहे त्याला C च्या सिक्वेन्सनेच तो मल्टीप्लाय करणार. ओके, आणि मग हे मल्टिप्लिकेशन झाल्यावर, हे मल्टिप्लिकेशन झाल्यावरती म्हणजे ह्या सिक्वेन्सचं ह्या सिक्वेन्सचं मल्टिप्लिकेशन, ह्या सिक्वेन्सचं ह्या सिक्वेन्सचं मल्टिप्लिकेशन, ह्या सिक्वेन्स म्हणजे जे मिळालेलं कॉमन मध्ये अवेलेबल सिक्वेन्स आहे ना, ती सिक्वेन्स प्रत्येक रिसिव्हिंग एंडला त्याच्या त्याच्या कोड बरोबर मल्टिप्लाय केली जाते पहिल्यांदा. ओके, मल्टिप्लाय केल्यानंतर तुम्हाला एक सिक्वेन्स मिळते आणि त्या सिक्वेन्स मधल्या पुन्हा चिप्सचं ऍडिशन केलं जातं. ऍडिशन करून तुम्हाला एक फिगर मिळते आणि जी काही एक फिगर मिळाली त्याला आता इथे चार स्टेशन्स आहेत म्हणून 4 डिवाइड केलं. एन स्टेशन्स असतील तर एन ने डिवाइड करण्यात येईल. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला एक इथे -1 +1 किंवा 0 असा एकच बिट इथे तुम्हाला मिळतो आणि त्याच्यानुसार मग गेस केलं जातं. -1 असेल तर बिट 0, -1 असेल तर बिट 0, 0 असेल तर तो आयडल आहे, +1 असेल तर बिट 1 त्याने ट्रान्समिट केली. म्हणजे जे तिकडे ट्रान्समिट केलं होतं तेच इकडे रिसिव्ह झालंय बघा, हे तुम्हाला दिसेल. आता इथे ऍक्च्युअल तुम्ही करून बघा, -1 +1 -1 -1 +1 -1 -1 -3 +1 -3 +1 +1 +1. ओके, हे सगळं ऍड करा. -1 -1 -3 -5 येणार, +1 -4 होणार इथे -4. आता हे पण तसंच आहे बघा, -+ -+ आलं, -3 + 1 इथे -3 आलं, इथे -1 + 1 इथे -1 आलं. आता ह्याची ऍडिशन केली तर -1 + 1 हे कॅन्सल होईल, 0 + -3 म्हणजे हे -3 राहणार, -3 -1 -4 होणार पुन्हा. आता इथे पण तसंच होतंय बघा, 1 + -1 + 1 इथे काय येणार आहे, -1 - 1 - 1 - 3 - 1 हे +3 येणार आता इथे आणि +1 - 1 हे -1 होणार. आणि ह्या सगळ्याची ऍडिशन बघा, हे -3 + 3 म्हणजे 0 होणार इथे. आता इथे सिमिलरली काय होईल, -1 × +1 = +1, -1 - 1 = +1, -3 - 1 = +3 अँड +1
plus 1 is plus 1. So what will be the result of this? काहीतरी इथे चुकलंय ना, इथे मायनस वन यायला पाहिजे. ओके थांबा मी इथे ड्रॉ करते. मायनस वन मल्टीप्लाइड बाय प्लस वन, इट विल बी मायनस मायनस वन. मायनस वन मल्टीप्लाइड बाय मायनस वन, इट विल बी प्लस वन. दिस इज करेक्ट. मायनस थ्री मल्टीप्लाइड बाय मायनस वन, it will be plus 3, it is also correct. And last one, plus 1 multiplied by plus 1, so this is plus 1. Okay, so this plus 1 and this minus 1 and this plus 1, they will cancel with each other. Plus 3 plus 1, it will give rise to 4. Okay, so now each addition is divided by 4, so minus 4 divided by 4, result is minus 1. Minus 4 divided by 4, result is minus 1. 0 by 4, 0. Plus 4 by 4, plus 1. So, minus 1 means bit 0. That is what we have defined earlier. Minus 1 is again bit 0. 0 means it is idle or silent. It is not transmitting. Okay. And plus 1 means bit 1. So, if you see earlier, multiplexer figure, you can see station 1 has transmitted bit 0, 2 has transmitted bit 0, 3 was silent, and 4 has transmitted bit 1 plus 1. Okay, bit 1. Okay, so hey, lakshat aala tumcha mulano, aala ka lakshat? Ho ma'am. Ata ithe yacha te decoding che waveform dakholiye. बस बाकी काही नाही. हे काय इतकं समजण्यासारखं नाही आहे, हे व्हिज्युअलाइज नाही करू शकत आपण, पण त्याच्यापेक्षा इथे चांगलं समजतं माझ्या मते. जर डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन्स असतील तर अशा प्रकारचा आला तर तुम्हाला सॉल्व्ह करता येईल नक्कीच, एक्सप्लेन करताना पण सोपं जाईल, डायग्राम वगैरे विचारली तरी. ओके आता we will compare all these techniques, comparison of FDMA, TDMA, CDMA. Okay. आता याच्यामध्ये बघा, कॉन्सेप्ट जर बघायला गेला पॅरामीटर वाईज, दिस डिवाइड द फ्रिक्वेन्सी बँड, दिस डिवाइड द टाइम स्लॉट, and this divide the signal with orthogonal codes. म्हणजे हे मेन आहे कन्सेप्ट ज्याच्यामध्ये हे डिफरेंशिएट होत. ओके आता ऍक्टिव्ह टर्मिनल कसे असतात, ऑल टर्मिनल्स आर ऍक्टिव्ह ऑन देअर स्पेसिफाईड फ्रिक्वेन्सी, टर्मिनल्स आर ऍक्टिव्ह इन देअर स्पेसिफाईड टाइम स्लॉट, फक्त त्या त्या टाइम स्लॉट मध्ये हे इथे ऍक्टिव्ह असतील. इथे सगळीकडे ऍक्टिव्ह असू शकतात कारण सायमल्टेनियसली आपण पाठवतो. ओके आणि इथे पण बघा, ऑल टर्मिनल्स आर ऍक्टिव्ह ऑन द सेम फ्रिक्वेन्सी. ओके इथे स्पेसिफाईड फ्रिक्वेन्सीवर आहे पण ऑन द सेम फ्रिक्वेन्सी दे आर ऍक्टिव्ह. ओके सो दिस इज व्हॉट इज ऍडव्हान्टेज ऑफ द सीडीएमए. आता हँड ऑफ म्हणजे काय, हँड ऑफचा अर्थ असा आहे, हे सेल्युलर टेलिफोनच्या संदर्भातली टर्मिनॉलॉजी आहे. म्हणजे मोबाईल फोनमध्ये कसं असतं, जिओग्राफिकल एरिया हा सेल्समध्ये डिवाइड केलेला असतो आणि प्रत्येक सेलला एक बेस स्टेशन असतो आणि त्या बेस स्टेशनला एक फ्रिक्वेन्सी असाईन केलेली असते आणि युजर मात्र मोबाईल असतो ना, आपण मोबाईल हँडसेट घेऊन कुठेही फिरत असतो, बरोबर आहे. मग एका सेलमधून दुसऱ्या सेलमध्ये जर आपण गेलो तर ऑटोमॅटिकली आपली जी फ्रिक्वेन्सी आहे मोबाईलची ती एका बेस स्टेशनवरून दुसऱ्या बेस स्टेशनला चेंज होत असते, त्याला हँड ऑफ म्हणतात. मग इथे वेगवेगळ्या प्रकारचे हँड ऑफ टेक्निक आहेत. एफडीएमए साठी हार्ड हँड ऑफ टेक्निक, इथे पण हार्ड हँड ऑफ टेक्निक आणि इथं मात्र सॉफ्ट हँड ऑफ टेक्निक वापरली जाते. ओके आता ऍडव्हान्टेज अजून बघायला गेलं तर एफडीएमएचा ऍडव्हान्टेज काय आहे, सिम्पल आणि रोबस्ट आहे ती,
सीडीएमए फ्लेक्सिबल आहे आणि सीडीएमए पण फ्लेक्सिबल आहे. ओके, म्हणजे हे फर्स्ट जनरेशन, सेकंड जनरेशन, थर्ड जनरेशन असं आहे. डिसएडवांटेजेस म्हणजे हे ऑब्व्हियसली इनफ्लेक्सिबल आहे, अवेलेबल फ्रिक्वेन्सी इज फिक्स्ड आणि गार्ड बँडची गरज आहे, तिथे वेस्टेज होते फ्रिक्वेन्सीची. इथे गार्ड स्पेसची गरज आहे आणि खूप पक्क सिंक्रोनायझेशन लागतं, टायमिंग बरोबर लागतं. आणि इथे सगळं चांगलं आहे पण कॉम्प्लेक्स रिसिव्हर आणि पॉवर कंट्रोल असावा लागतो, हे त्याचं डिसएडवांटेज आहे. ओके, आता इथे ऍप्लिकेशन बघा. एफडीएमए अॅनालॉग सेल्युलर सिस्टीम ज्या होत्या त्या एफडीएमए वापरत होत्या. रेडिओ, टेलिव्हिजन हे सगळं अॅनालॉग एफडीएमए वापरतात. आणि टीडीएमए म्हणजे जीएसएम, टीडीएमए जीएसएम म्हणजे पूर्वीची जी मोबाईल सिस्टीम होती ते टीडीएमए वापरत होती. त्याच्यानंतर मग 2.5 जनरेशन आणि 3 जनरेशन हे सीडीएमए वापरतात. ओके मॅम, अॅनालॉग सेल्युलर काय असतो आणि पीडीसी? अॅनालॉग सेल्युलर आहे ना, ते काय असतं, पूर्वी मोबाईल फोन नव्हते, आता रिसेंटली आलेले आहेत, पण त्यावेळेस सुद्धा वायरलेस कम्युनिकेशन व्हायचं. तेव्हा रेडिओ टॅक्सी असायची. आपल्या देशामध्ये होती की नाही मला काही असं सांगता नाही येणार तेवढं, पण फॉरेनमध्ये ती रेडिओ टॅक्सी असायची. आणि मग त्या रेडिओ टॅक्सीचं जे काही सगळं कम्युनिकेशन आहे ना, ते कम्युनिकेशन सगळं तशा पद्धतीने व्हायचं. ते कशाच्या पद्धतीने, की ह्याच्या सेलफोनचं जी पद्धत आहे ना, सेल्युलर सिस्टीम म्हणजे जिओग्राफिकल एरिया सेलमध्ये डिवाइड करून जे कम्युनिकेशन होतं ते सगळं व्हायचं तिथे. पण त्या केसमध्ये जी टेक्निक वापरली होती ती सगळी अॅनालॉग होती, तिथे डिजिटलायझेशन काही नव्हतंच. ओके, त्यामुळे तिथे सगळं अॅनालॉग होतं. आणि एफडीएमए इज सुटेबल फॉर अॅनालॉग टेक्निक ओनली. FDMA is suitable for analog communication only. Okay? आता तू जे पुढचं विचारलं की ते पीडीसी काय आहे, ते पीडीसी म्हणजे पर्सनल डिजिटल सेल्युलर फोन. पर्सनल डिजिटल सेल्युलर फोन, फॉर एक्झाम्पल साधं तुम्ही हे पण जर कन्सिडर केलं, वायरलेस नेटवर्क जे आहे ते कन्सिडर केलं तरी ते पण पीडीसीच्या अंडर येईल, पर्सनल डिजिटल सेल्युलर. ओके, वायरलेस कम्प्युटर नेटवर्क जर तुम्ही कन्सिडर केलं ना तर ते पीडीसीच्या अंडर येईल. आलं लक्षात? आणि अॅनालॉग सिस्टीम आता ही इतकी जुनी आउटडेटेड झाली, ती काय आता कोणी वापरत नाही, पण ते पूर्वी वापरायचे त्या रेडिओ टॅक्सीसाठी असं म्हणतात. ओके, आता आपण कुठे होतो, इथे डिफरन्सेस मध्ये. आता हा चॅप्टर ऑलमोस्ट संपला, पण त्याच्या आधी एक पॉइंट फक्त थोडक्यात मला तुम्हाला दाखवायचं आहे. इथे बघा, चार टेक्नॉलॉजी आहेत, टीडीएमए, एफडीएमए, सीडीएमए, ओएफडीएमए. ओके, फर्स्ट जनरेशन एफडीएमए, सेकेंड जनरेशन एफडीएमए प्लस टीडीएमए. ओके, थर्ड जनरेशन फुल्ली सीडीएमए होती आणि आता फोर्थ जनरेशन जी आहे ही एफडीएमएचं एक वर्षन आणि ओएफडीएमए या प्रकारचं इथे टेक्निक वापरली जाते. आता ओएफडीएमए थोडक्यात बघू, तशी ती खूप कॉम्प्लिकेटेड आहे, म्हणजे त्याला मॅथमॅटिकल ह्याच्याशिवाय ते हे करता येत नाही, पण इथे आपण थोडक्यात बघू, अगदी सुपरफिशियली बघणार आहोत आणि तेवढंच एक्सपेक्टेड आहे तुम्हाला. आता इथे तुम्हाला दिसतं बघा प्रत्येकाची फिगर, इथे तुम्हाला बघा स्लॉट कसे दिसतात तो एफडीएमए. म्हणजे याचा ऍडव्हान्टेज काय आहे, यू कॅन इन्क्रीज नंबर ऑफ युजर्स, यू कॅन इन्क्रीज नंबर ऑफ युजर्स फॉर लार्ज नंबर ऑफ युजर्स. This OFDMA type of system is very useful.
okay, or it can comprise very large number of users. So that is what is its advantage. Okay, so its long form is orthogonal frequency division multiple access. Each user can share the channel with its own amplitude and frequency. मग आता इथे काय म्हणतोय आपण, फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिपल ऍक्सेस तर आहे हा, आणि त्याची स्वतःची अँप्लिट्यूड पण आहे आणि त्याची स्वतःची फ्रिक्वेन्सी पण आहे. मग ऍक्च्युली काय होतं त्याच्यामध्ये, ओके, आता इथे तुम्हाला दिसतंय ते फोर्थ जनरेशन टेक्नॉलॉजी मध्ये युज केलं जात. ओके, फ्रिक्वेन्सीचं पण शेअरिंग होतं, अँप्लिट्यूडचं पण शेअरिंग होतं आणि खूप नंबर ऑफ युजर्स इथे वापरले जाऊ शकतात. आता इथे बघा, एफ डी एम ए ची पण कन्सेप्ट इथे डायग्रामॅटिकली तुम्हाला दिसते आणि ओ एफ डी एम ए ची पण दिसते. बघा काय फरक आहे या दोन्ही डायग्राम मध्ये. काय फरक दिसतोय तुम्हाला या दोन्ही मध्ये? युजर जास्त तर आहे, पण इथे बघ ना ही कशी आहे बँडविड्थ, अगदी सेपरेट आहे ना फ्रिक्वेन्सी बँड, आणि त्याच्यामध्ये उलट असे मध्ये इथे गार्ड बँड पण असतो, असं ठेवायला लागतं नाहीतर इंटरफिअरन्स होतो. पण इथे तुम्हाला कसं दिसते, ही ओव्हरलॅपिंग दिसतात का? असं असून पण तिथे इंटरफिअरन्स होत नाही, ही त्याची स्पेशालिटी आहे. म्हणजे ओव्हरलॅपिंग बँड्स आर अलॉटेड, ओके, स्टील देअर इज नो इंटरफिअरन्स. दिस इज व्हॉट इज द स्पेशालिटी ऑफ दिस ओ एफ डी एम टाईप ऑफ टेक्निक. ओके, सो हियर यू कॅन सी ओ एफ डी एम इज अ फॉर्म ऑफ मल्टी कॅरियर मॉड्युलेशन. सो नॉट अ सिंगल कॅरियर बट मल्टिपल कॅरियर्स आर यूज टू मॉड्युलेट द सिग्नल. ओके, अँड इट कन्सिस्ट ऑफ नंबर ऑफ क्लोजली स्पेस्ड मॉड्युलेटेड कॅरियर. क्लोजली स्पेस्ड मॉड्युलेटेड कॅरियर, ओके, म्हणजे इथे जे तुम्हाला मी एफ डी एमचं दाखवलं, वेगवेगळे बँड्स आहेत त्याच्यामध्ये गार्ड स्पेस आहे, याच्याऐवजी याच्यामध्ये काय केलं जातं की क्लोजली स्पेस्ड कॅरियर, म्हणजे ह्याची कॅरियर कुठे असेल हे बघा, याची कॅरियर इथे सेंटरला असेल, याची कॅरियर इथे सेंटरला असेल, इथे सेंटरला असेल, इथे सेंटरला, आता ह्याच्यामधला डिफरन्स भरपूर आहे ना. आता इथे काय होतं एफ डी एम ए मध्ये, समजा इथूनच तुमचा चालू होतो पुढचा बँड, म्हणजे इथे जवळच त्याची कॅरियर असेल. सो दिस स्पेसिंग ऑफ द सब कॅरियर इज व्हेरी स्मॉल. सो मॉड्युलेशन इज कॅरीड आउट बाय युझिंग क्लोजली स्पेस्ड कॅरियर सिग्नल. ओके, आणि मग इथं काय होतं, ऑल्दो द साईड बँड फ्रॉम इच कॅरियर दे ओव्हरलॅप, दे कॅन स्टील बी रिसिव्ड विदाउट इंटरफिअरन्स. जरी ओव्हरलॅपिंग असलं ना साईड बँडचं, कारण मॉड्युलेशन झाल्यावरती जे साईड बँड जनरेट होतात ते स्प्रेड होतात, आणि स्प्रेड झाल्यानंतर ते शेजारी शेजारी असतील तर एकमेकांमध्ये ते मिक्स होतात, आणि असे मिक्स झालेले एफ डी एम ए मध्ये चालत नाही, कारण काय होतं त्यामुळे दोन चॅनल मध्ये इंटरफिअरन्स निर्माण होतो. पण इथे मात्र तसं होत नाही, इंटरफिअरन्स निर्माण होत नाही. जरी ते ओव्हरलॅप झाले तरी इंटरफिअरन्स निर्माण होत नाही. त्याच्या मागचं कारण काय आहे, जे आपण सी डी एम ए मध्ये ऑर्थोगोनॅलिटी शिकलो ती ऑर्थोगोनॅलिटी इथे वापरलेली असते. म्हणजे जे कॅरियर स्पेसिंग आपण चूज केलाय ते कसं असतं, किंवा दोन सब कॅरियर फ्रिक्वेन्सीज ह्या एकमेकांना ऑर्थोगोनल असतात. एकमेकांना ऑर्थोगोनल, ऑर्थोगोनलचा अर्थ काय माहिती आहे ना तुम्हाला? परपेंडिक्युलर, 90 डिग्री, परपेंडिक्युलर याचा अर्थ ऑर्थोगोनल. सो टू सब कॅरियर फ्रिक्वेन्सीज आर ऑर्थोगोनल टू इच अदर, अँड दिस ऑर्थोगोनलिटी इज ऑब्टेन्ड बाय हॅव्हिंग कॅरियर स्पेसिंग इक्वल टू द रेसिप्रोकल ऑफ द सिम्बॉल पिरियड. म्हणजे ज्या सिम्बॉलने ट्रान्समिट केलं जातं त्या सिम्बॉलचा जो टोटल टाइम पिरियड आहे त्याच्या रेसिप्रोकल एवढी टाइम पिरियड, सिम्बॉलचा टाइम पिरियड जर घेतला आणि त्याचा रेसिप्रोकल घेतला म्हणजे सिम्बॉलचा रेट आला ना, म्हणजे सिम्बॉलचा रेट आणि तुमची कॅरियर फ्रिक्वेन्सी ही मॅच केलेली असते.
त्यामुळे इथे तुम्हाला ऑर्थोगोनॅलिटी मिळते. आता याची खूप मोठी थिअरी आहे आणि त्याचं मॅथमॅटिकल एक्सप्लेनेशन आहे, त्या डिटेलमध्ये आपण जाणार नाही आहोत, जाणं शक्य नाही, इट इज आउट ऑफ द स्कोप, कारण आपल्याला तेवढं स्कोप नाहीये त्या विषयाचा. फक्त एवढंच लक्षात ठेवा की सब कॅरियर्स आर ऑर्थोगोनल विथ इच अदर अँड दिस ऑर्थोगोनॅलिटी इज ऑब्टेन्ड बाय मॅचिंग द सिम्बॉल रेट विथ दॅट ऑफ द कॅरियर स्पेसिंग. युअर कॅरियर स्पेसिंग मस्ट बी इक्वल टू द सिम्बॉल रेट, ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ रेसिप्रोकल ऑफ द सिम्बॉल पीरियड. ओके, नाउ व्हाट आर द की फीचर्स ऑफ OFDM? ओके, सो दे हॅव मल्टिपल कॅरियर्स अँड दे आर कॉल्ड एज सब कॅरियर. ओके, सो मॉड्युलेशन इज कॅरीड आउट बाय युझिंग मल्टिपल कॅरियर्स. दीज मल्टिपल कॅरियर्स आर ऑर्थोगोनल टू इच अदर. And in order to avoid the interference, the guard interval is added to each symbol. म्हणजे जर काही त्यातून पण इंटरफिअरन्स होत असेल तर तो मिनिमाइज करण्यासाठी दोन सिम्बॉल मध्ये एक छोटासा डिले ऍड केला जातो, त्याला गार्ड इंटरवल असं नाव आहे. ओके, मग ह्याचा ऍडव्हान्टेज काय आहे, यू कॅन अकोमोडेट व्हेरी लार्ज नंबर ऑफ युजर्स विथ गुड क्वालिटी कम्युनिकेशन विदाउट इंटरफिअरन्स. ओके, एवढंच लक्षात ठेवा, याच्यातलं काही जास्त करू नका तुम्ही. सो दिस कम्प्लीट्स युअर चॅप्टर नंबर 3. चॅप्टर नंबर 3 ऑफ दिस कम्युनिकेशन. ओके, आता चॅप्टर नंबर 4 जो आहे तुमचा नेटवर्किंग, बघा मी तुम्हाला त्याचं हे दिलेलं आहे, काय नोट्स दिलेले आहेत, अभ्यास करायला चालू करा, त्याचा सेल्फ स्टडी करा, कारण त्याच्यामध्ये काही असं विशेष नाहीये, फक्त टोपोलॉजी दिली आहे, वेगवेगळे जे डिव्हाइसेस नेटवर्किंग मध्ये युज केले जातात त्याचं डिस्क्रिप्शन दिलंय, इथरनेटचं फीचर्स आहेत वेगवेगळे, 100 MBPS चा आहे, नंतर 1 GBPS चा आहे आणि 10 GBPS चा आहे, आणि दोन मॉडेल्स आहेत, एक OSI मॉडेल आणि दुसरं TCP/IP मॉडेल, असे त्या दोन मॉडेलचे जे लेयर आहेत त्या सगळ्या लेयरचं फंक्शनिंग तुम्हाला माहीत असलं पाहिजे, ते तुम्ही सेल्फ स्टडी करू शकता. पण जर त्यात काही तुम्हाला डाऊट्स असतील तर त्याचं एक सेशन आपण शेवटी घेऊ. ओके, आणि आता पुढच्या लेक्चरला सोमवारी मी हे घेणार आहे तुमचं E1 घेते, E1 आणि अभ्यासाला आता चालू करा परीक्षेच्या दृष्टीने. ओके, पुढच्या वेळेस आपण E1 घेऊ, चालेल? चला एंड करू मग मी आता मीटिंग. 1 तारखेपासून कॉलेज स्टार्ट होणार आहे ना? हो मॅम, तसं काय अजून तसं आम्हाला काही गाईडलाईन्स नाही आहेत, आमचं तर कॉलेज चालूच आहे, आमचं होणार आहे 1 तारखेपासून. आता सध्या आम्हाला व्हेकेशन चालू आहे. तुमच्याबद्दल अजून काही तसं कळलं नाही, काही बातम्या येत आहेत का? नाही मॅम, फक्त तुम्ही त्या दिवशी बोललो होते ना 1 तारखेपासून. हो, पेपरला आलंय. हा, असं ते म्हणत होते ना, शाळा वगैरे चालू करू वगैरे असं, पण ते अजून काही 31 तारखेपर्यंत कळेल आपल्याला पुन्हा. तसं तरी तुमची थिअरी चालूच आहे. ह्या ह्याच्यामध्ये व्हेकेशन मध्ये संपून जाईल थिअरी, मला वाटतं संपणार असते, काय राहिलं त्याच्यात, झालं फिजिकली तर मग पाहता येईल काय आहे ते. युनिव्हर्सिटीच्या काही अजून गाईडलाईन्स नाही आहेत आम्हाला, एवढं मात्र आहे, फक्त आता फॉर्म भरणे चालू आहेत सगळ्यांचे. आमचे पण फॉर्म का मॅम, का फक्त बॅकलॉगचे? हा, बॅकलॉगचे चालू आहेत, बॅकलॉगचे आणि फर्स्ट इयरचे नवीन चालू झाले ना, फर्स्ट इयरचे फॉर्म चालू झाले, कारण फर्स्ट इयरची एक्झाम आधी असते ना तुमच्या आधी, त्यामुळे फर्स्ट इयरचे चालू झाले असं आहे. ठीक आहे, मग आपण आता सोमवारी बघू. हा, चला मी एंड करते.